अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला। यावेळी सावंतवाडीच्या आमदारकीसाठी संजू परब यांना संधी मिळावी अशा शुभेच्छा दिल्यात। पाहूयात। माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना आजच्या प्रकट दिनी मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देते। आम्हाला सावंतवाडीकरांना नेतृत्व लाभलं संजू परब यांच्या रूपाने खरोखर आम्ही भाग्यवान आहोत, कारण एखादी महिला जर पुढे जात असेल तर त्याचे भरपूर विरोधक तयार होतात, प्रत्येकजण विरोध करत असतो जर ती महिला ॲक्टिव्ह असेल, पुढे जात असेल। पण संजू परब हे असं एक नेतृत्व आहे की त्यांनी प्रत्येक वेळी म्हणजे मला तरी त्याने एक प्रत्येक वेळी सपोर्ट केलेला आहे। माझ्या तिकीटच्या वेळी पण त्यांनी राजकारणात ते शब्द देतात ते पूर्ण करतात। गावागावात त्यांनी संघटना उभे केले, त्यांच्यात ते कौशल्य आहे। खरोखर हे नेतृत्व मिळाल्यामुळे आम्ही खूप आज भाग्यवान आहोत। त्यांचे मित्र सीताराम गावडे यांनी त्यांची भरभरून स्तुती केली, त्याच्यामुळे आमच्याकडे काय आता अजून शब्द उरलेले नाही आहेत, तरी पण त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देते। संजूला प्रथमतः या ठिकाणी ग्रामपंचायत मळेवाड कुंडुरे तसंच तमाम मळेवाड कुंडुरे गावातील ग्रामस्थ, मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा। लकीली जर संजूला तिकीट मिळालं तर ह्या शुभेच्छा मात्र प्रचारादरम्यान दिसल्या तर संजूला फार प्रचार करावा लागणार नाही। तर प्रत्येकाने शुभेच्छा देत असताना संजूला आमदारकीचं तिकीट मिळणार की राजन तेलेंना मिळणार हे गुलदस्त्यात आहे, येणारा भविष्यकाळ ठरवेल। पण ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचा प्रचार आणि प्रसार मात्र आपण प्रामाणिकपणे करायचा आहे। त्यावेळी मात्र पाय उडून चालणार नाहीये, तरच खऱ्या अर्थानं त्या शुभेच्छा तुमच्या सार्थकी लागतील। माझ्या शुभेच्छा आहेत त्या माझ्या मनापासून आहेत। आणि संजू, तुला जर तिकीट मिळालं, राजेंद्र साहेब तुम्हाला पण मिळालं काय, तर एमन मराठे हा प्रचारामध्ये फ्रंट मध्ये असेल आणि हा विकास असाच अखंडित राहण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी कमळ फुलणं गरजेचं आहे, एवढंच सांगतो। आणि पुन्हा एकदा संजू परब यांना शुभेच्छा देतोय। आपल्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभलो, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत अशी श्रीदेव पाटेकर यांनी प्रार्थना करतोय। मित्रांनो, संजू परब यांची आणि माझी मैत्री गेल्या 30 वर्षातील आहे। त्याच्या नावामध्ये त्याचं नावच आहे सच्चिदानंद। सच्चिदानंद या नावातच सर्व येतं। या ठिकाणी सच्चिदानंद या नावातच प्रेम, भावना, आदर आहे। हे तुमच्या भाग्यात लिहिलं आहे, ते तुम्हाला कधी कोणी हिरावून घेऊ शकत नाही, तुमच्या नशिबातलं कोणी कधी हिरावून घेऊ शकत नाही। संजू परबला त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी एवढीच शुभेच्छा व्यक्त करतो। संजू परब यांच्या ज्या ज्या मनात सगळ्या इच्छा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण होत, त्यांचं जळी स्थळी काष्टी पाषाणी संरक्षण हो। माझी कुलदेवता आई तुळजाभवानीने, गावदेवता श्रीदेव माऊली रवळनाथ यांनी त्याला उदंड निरोगी दीर्घायुष्य देऊन त्याच्या ज्या सगळ्या मनात इच्छा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण करावा। आणि रयत पिढीचं रक्षण करता संजू परब, तुम्ही पाटेकरच्या पाठीमागे राहतात नवीन घर बांधून तिथे, त्यामुळे तुम्हाला 100% उभारी मिळेल। कधी लक्ष्मीच्या पाठी धावायचं नाही, लक्ष्मी आपल्याकडे यायला पाहिजे। तशी लक्ष्मी तुम्ही जर चांगलं काम केलं तर 100% तुमच्याकडे येईल, तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुम्हाला शुभेच्छा देईल, एवढे या ठिकाणी ठामपणे सांगतो। म्हणून त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो जय हिंद, जय महाराष्ट्र। सर्वांचे लाडके युवा नेते, त्यांच्यावर आपण सगळेजण अतिशय प्रेम करतात आणि तेही आपल्यावर अतिशय प्रेम करतात। असं एक आपण त्याचं व्यक्तिमत्व माननीय संजूभाई परब यांचाच हा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या प्रेमाखातर उपस्थित झालेला आहात। त्यांच्या सगळ्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा आकांक्षा असतील,
या पूर्ततेसाठी आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करायचं आहे आणि त्यांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच प्रगती होत जावं, त्यांचं राजकारणातलं जे वैभव आहे ते अधिक प्रगतीपथावर जावं अशी या पाटेश्वराच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. संजूबाईंची कारकीर्द जरी वयाने आम्ही ज्येष्ठ असलो तरी आम्ही एकत्र काम केलं आणि अगदी ते शिवसेना झाले, आम्ही काँग्रेसला असतानाही काम आम्ही बघितलंय त्यांचं. ते काँग्रेसला झाल्यानंतर युवक आणि तालुका काँग्रेस अध्यक्ष, त्याच्यानंतर जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते, भाजपचे प्रवक्ते असे एकत्र आम्ही काम केलं आणि कामही त्यांचं जवळून बघितलं. आणि खेड्यातनं आलेला हा युवक तिथे सावंतवाडी घेऊन नगराध्यक्ष बनला आणि या नगराध्यक्षानं कारकिर्दीत पण आम्ही त्यांचं काम बघितलं. एक नगराध्यक्षाचं काम एक चांगल्या उंचीवर नेऊन त्यांनी ठेवलं आणि आपल्या सामान्यातला सामान्य असा माणूस तिथे नगराध्यक्ष बसला आणि सर्वांनाही वाटलं की आमचा नगराध्यक्ष तिथे बसला. त्यामुळे मी आपल्या यशवंतयांनी आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने एकच प्रार्थना सर्व देवदेवतांना करीन, संजूबाईंच्या मनातील ज्या ज्या इच्छा आहेत ते सर्व पूर्ण हो. सामाजिक राजकीय क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात त्यांना मान सन्मान मिळो आणि सर्व त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या भारतीय जनता पार्टीकडून त्यांना सन्मानाची पदवी मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.